सध्या वेळ वाईट चालू आहे ना. घाबरू नकोस. ज्यावेळी तू जाशील अशा काळोखात, ज्या ठिकाणी तुझी सावलीही सोडेल साथ, त्यावेळी तू घाबरू नकोस. स्वामी पकडतील ना तुझा हात. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शिण देऊ. हृदयी वससी परिणच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तव उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठिल मी कवण कार्य मम जनि कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अजाण हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. भिवू नकोस. ते आहेच ना तुझ्या पाठीशी.